नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे शेपूची भाजी आणि भाकरी. या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात शेपूची भाजी बाजारात खूप छान मिळते आणि मग ती ताजी ताजीच केली तर आपल्याला चवीला पण छान लागते. तर ती आज आपण बघणार आहे कशी करायची. आणि भाकरी पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे ज्वारीची. तर आता बघूया आपण. शेपूची भाजी आपण एक पेंडी आणली होती, ती धुवून स्वच्छ बारीक चिरून धुवून घेतली 2-3 वेळेला. त्याच्यात माती असते त्यामुळे चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. ही अर्धी वाटी डाळ टाकली होती भिजत 2 तासापूर्वी. ही भिजून एवढी झाली आहे. मुगाची डाळ आहे आपली. मुगाची डाळ घालून आपण भाजी करणार आहे. आणि हा 10-12 कुड्या लसूण घेतला होता, तो सोलून ठेचून घेतलाय आपण. 2-3 मिरच्या आपण चिरून घेतल्यात. जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ. आणि फोडणीला आपण तेल वापरणार आहे. तर आपण आता कढई गरम करत ठेवली आहे. तेल टाकून घेऊया. तेल जरा थोडंसं वाढतं टाकायचं, कारण पालेभाज्यांना तसं थोडंसं तेल जास्त लागतं. तेल तापलं की आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. तेल तापलंय आपलं. आपण मोहरी टाकून घेऊया थोडी. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिंग जरासं, थोडंसं लसूण टाकूया. लसूण थोडासा परतून घ्यायचा. मिरच्या टाकायच्या. मिरच्या टाकून झाल्या की आपण ही मुगाची डाळ आहे ती आपण भिजत घातलेली ती टाकून घ्यायची. परतून घ्यायची छान त्याच्यामध्ये. आणि हळद घालायची त्याच्यावर. गॅस मोठा करून घेऊ. हळद घालूया जराशी आणि परतून घेऊया छान. भाजी ही चवीला खूप छान होती. भाकरी आणि भाजी छान लागते. 2 मिनिटं परतायची. आता डाळीवरच आपण 1 चमचा मीठ घालून घेऊया. आणि ते जरासं परतून लगेच आपण ती भाजी धुवून ठेवलेली घालणार आहे. त्या भाजीलाच पाणी सुटेल आणि त्या पाण्यात आपली डाळ शिजेल. आपण झाकण ठेवून 1-5 मिनिटं वाफ देऊन घ्यायची. त्याला हलवून घ्यायची. सगळी डाळ चांगली मिक्स झाली पाहिजे. आणि आपण मीठ पण घातले त्यामुळे पाणी सुटेल त्याला. आता सगळी भाजी छान आपण मिक्स करून घेतलेली आहे. एकत्र झालेली आहे सगळं. डाळ वगैरे, मीठ, डाळ. आपण झाकण ठेवूया 5 मिनिटं आणि बारीक गॅसवर वाफ आणूया त्याला. म्हणजे खालची डाळ पण शिजेल आणि भाजी पण व्यवस्थित होईल. तोपर्यंत आपली भाजी बघूया आपण. भाजीत थोडंसं पाणी आहे अजून. डाळ शिजतीये छान. फुलून आली आहे डाळ चांगली. अजून 1-2 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया आणि मग गॅस बंद करूया. छान झाली. पाणी आटलेलं आहे. तर आपण गॅस बंद करून टाकूया. आता हे ज्वारीचं पीठ आपण 1-1.5 वाटी घेतलेलं आहे. 2 भाकरी आपण करणार आहे. थोडं थोडं पाणी घालत ज्वारीचं पीठ छान मळून घ्यायचं. थोडं असं हाताने पाणी घालत पीठ मळून घ्यायचं. तोपर्यंत आपला तवा आपण गॅसवर ठेवून गरम करून घेणार आहे. बारीक गॅसवर ठेवलाय आता. या तव्यावर भाकरी छान होतात. चांगलं मळून घ्यायचं पीठ, म्हणजे भाकरी छान होतात.
आपण गोळा छान गोल एकसारखा मळून घेतलाय. त्याला कुठेही क्रॅक नाही गेला पाहिजे. असा एक जास्त घट्ट भिजवायचा नाही, असा एकदम नरम झाला पाहिजे. आता याच्यात आपण खाली थोडंसं पीठ टाकूया आणि भाकरीला आपण वरती असं दोन्ही साईडला पीठ लावायचं आणि असे हातावरती अंगठ्यानी ह्या अंगठ्यानी असं दाबत दाबत गोल करून घ्यायची. जराशी एका हाताने असं फिरवत फिरवत पीठ हाताला लावून छान भाकरी थापून घ्यायची. निम्मी अर्धी भाकरी थापत आली की आपण दोन्ही हाताने थापून घेणार. भाकरी अशी गोल होती चांगली. या हाताने एका सारत नेली म्हणजे. ज्वारीची भाकरी पचायला फार हलकी असते. सगळ्याच भाकरी, आता नाचणीची भाकरी, थंडीच्या दिवसात नाचणीची भाकरी खावी, बाजरीची भाकरी खावी, कारण बाजरी उष्ण असते त्यामुळं ती भाकरी खावी. ही पण भाकरी खूप म्हणजे सगळ्या भाज्यांबरोबर किंवा अशा मटणाच्या रश्श्याबरोबर छान लागते भाकरी. ही अशी आपल्याला भाकरी छान मोठी करून घ्यायची. आपल्याला हवी तेवढी पातळ करायची आपल्याला भाकरी, जास्त जाड नाही करायची. आता आपली तवा छान गरम करून घ्यायचा. बारीक गॅसवर होता इतका वेळ. आता गरम करून घ्यायचा पहिला तवा. ही भाकरी आता अशी आपण उचलणार आहे आणि तव्यावरती कडेला धरून अशी टाकणार आहे. जिथं आपला उंचवटा आलाय तिथं आपण अशी हात फिरवून घेणार आहे, म्हणजे एकसारखी पसरले जाईल ती. आणि आता पाणी लावून घेणार आहे. हा तवा पातळ आहे त्यामुळं लगेच गरम होतो. सगळीकडे छान पाणी लावून घ्यायचं. कुठेही पाणी सुटलं नाही पाहिजे, लावायचं राहिलं नाही पाहिजे. मग ती काय होती, त्याच्यावर चिरा पडतात. आणि हे पाणी वाळलं की मग आपण भाकरी उलटून घेणार आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ मळणार आहे. आता हे वरचं पाणी आपलं सुकलेलं आहे, तर आपण ही भाकरी उलटून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आपल्याला, चांगली तिला पचवून घ्यायची भाकरी. तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ मळणार आहे. हे पहिले पीठ आहे आपलं, थोडंसं त्यात घालून थोडं थोडं पाणी घालून हे भिजवणार आहे आपण. आता आपली भाकरी छान पचत आली आहे. आपण बारीक गॅस करून ती छान मंद ह्याच्यावर तव्यावरती अशी सगळ्या साईडनी भाजून घेऊया आधी. तोपर्यंत आपली ही दुसरी भाकरी थापून होईल. छान भाजून झाली आपली भाकरी, छान भाजून झाली. तर आता आपण तवा काढून घ्यायचा आणि भाकरी भाजायची आपण गॅसवरती. हे अशी भाकरी टाकायची गॅसवरती आणि मध्ये भाजून घ्यायची आणि मग उलटणं घालायचं. छान अशी सगळीकडनं भाकरी भाजल्या पण जाती आणि फुगती पण छान. सगळीकडनं भाजून घ्यायची आपण. जास्त डाग नाही पाडायचे भाकरीला. आता ही आपली कडेनी राहिली आहे, आपण कडेनी भाजून घेऊया. मध्ये भाजली आपली भाकरी. अशी हाताने जिथनं वाफ येणार नाही तिथनंच भाकरी भाजायची, नाही तर हातावर वाफ बसली की खूप जोरात चटका बसतो. तोपर्यंत आपली भाजी आता झाली असेल. आपण गॅस बंद करूया. आपली सगळी भाकरी छान भाजून झालेली आहे, अगदी खरपूस. तर आपण हे खाली ठेवूया आणि दुसरी भाकरी टाकूया. आता दुसरी भाकरी टाकताना मी तुम्हाला सांगते, अलगद हाताने भाकरी टाकायची. जास्त अशी धरायची आणि ही तव्याची कड अशी सोडत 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 जायचं. आणि इथं जिथं फुगेल तिथं हाताने असं प्लेन करायचं आणि पाणी पटकन लावायचं. मग अशी तवा गुळगुळीत होता त्यामुळे भाकरी सरकत होती. आता भाकरी चांगली बसेल कारण आपण एक भाकरी भाजली त्याच्यावरती, त्यामुळं पाणी हे पटकन लावून घ्यायचं आपण. आणि उरलेलं पाणी आपण भांड्यात असं काढायचं.
आता ही भाकरी उलटून झाली आपली. आपण ही पण छान भाजून घेऊया आणि नंतर मग आपण सर्व करूया. तयार आहे आपली भाजी, शेपूची भाजी आणि भाकरी. तर ही भाजी आपण गौराईच्या वेळेस पण करतो. शहरात मेथीची भाजी करतात, पण आमच्या इकडे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात शेपूची भाजी करतात. तर तुम्ही ही भाजी अशीच करा, भाकरी करा, त्याच्यावर छान लागते. आपण आता तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी या पण बघणार आहे, पण आता आपण ज्वारीची भाकरी बघितली. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच आपण छान छान रेसिपीसह पुन्हा भेटू ओवी किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.